नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आर्विक अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी संभाजी ठाणगे सर आपलं स्वागत करतो. आपण जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा. आजची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. MSc तर्फे टेट एक्झामचा रिझल्ट घोषित झालेला आहे. मात्र आता वेबसाईटला आपण गेलो तर ओपन होत नाही, कारण बरेच विद्यार्थी रिझल्ट पाहण्याचा प्रयत्न करत आहेत. तरी तुम्हाला जर वेबसाईट ओपन झाली तर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन पाहायला भेटेल. ही सर्वात छोटी अपडेट मला द्यायची होती, त्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे. ठीक आहे, जर तुम्हाला आपले असेच अपडेट जर पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. तसेच कट ऑफ किती लागेल तर विद्यार्थी मित्रांनो, माझ्या मोबाईलमध्ये काही रिझल्ट ओपन झाला नाही, त्याच्यामुळे त्याच्यात लगेच बोलणार नाही. परंतु जेव्हा ओपन होईल रिझल्ट त्यानंतर मी त्याबद्दल सांगेल. आणि याच्यानंतरची प्रक्रिया जी आहे ती पवित्र पोर्टलला रजिस्ट्रेशन करणे आणि त्यानंतर ॲड पवित्र पोर्टलला येतील त्याप्रमाणे पसंतीक्रम जे आहेत आपले ते द्यायचे आणि त्याच्यानंतर फायनल मेरिट लिस्ट लागेल. तर आजची ही महत्त्वाची अपडेट होती. थँक्यू, धन्यवाद. चॅनलला सबस्क्राईब करा.